नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. बाल पोराल्या हक्क रक्षणाची समजुतीची गरज. कारवार. पोराचे जावचे दौर्जन्य, बालविवाह, बाल कार्मिक पद्धत, भिक्षाटन, पोरा नापत्ता जावची प्रकरणा, अपहरण प्रकरणाचेर आळबंद हाडसाठीर सरकारी सगळ्या खात्याच्या कर्मचाऱ्यान समंजसपणान कार्य करू जाय असे राज्य बाल हक्क आयोगाचे सदस्य अशोक यारगट्टे हेमी सांगले. बुधवाराक कारवारच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभांगणात विविध खात्याच्या सहयोगान आयोजन केल्ल्या शिक्षण हक्क, पोस्को कायदो 2012 तसेच बाल न्याय कायदो 2015च्या अनुष्ठान प्रगती परिशीलना सभेत ते उलयताले. बाल हक्क कायद्याची माहिती बालकांक कळू जाय, तेमचेर अन्याय जाल्यार कोणाक कळूं जाय हेची माहिती सार्वजनिकांक कळू जाय. तशेंच 1098 आणि 112 या सहायवाणी बद्दल बालक आणि तेमगेल्या पोषकाक माहिती उरूं जाय. दौर्जन्य पीडिताक पोलिसां कडच्यान स्नेहमय वातावरण आणि कायद्याचो सहकार मेळूं जाय अशें तेमी सांगले. या वेळार जिल्हा पंचायत सीईओ एम प्रियांका, डीवायएसपी वेलेंटीन डिसोजा, आयोगाचे सदस्य जयश्री, सोनल ऐगळ हाजर आशिल्ले. भाताचे तणा येटी होरू लागलेल्या गाडयेक उजो, चालक जखमी. अंकोला तालुक्याच्या तळगद्दे रेल्वे पुला लागीं गुरुवार दिवस सकाळी चलते आशिल्ले गाडयेक आकस्मिक उदो लागून गाडये भितर आशिल्ले सुकी तण आणि गाडी जळून खाक जाली. गाडयेचो मालक आणि चालक शेखर सुकरू गौडा हेमगेल्या हातीक उजो लागून हेमी जखमी जाले. बुलेरो पिकअप वाहनात अंकोलाच्या तळगद्देच्यान कुंटाच्या खंडगाराकडे भाताचे सुकी तण होरू लागले तेन्ना मार्गामध्ये विजेची तार स्पर्श जावन गाडयेक उजो लागील उरतलो असो प्राथमिक संशय व्यक्त केला. सुकी तणाक उजो लागिल्ल्यान हो उदो झटकन गाडयेक लागलो आणि गाडी जळ खाक जाली. गाडयेच्या मुखाल बाजून अचानक उजो लागिल्ल्यान चालकालो हात भाजलो आणि या अपघातात 7,000 रुपयाचे सुकी तण आणि लाखो रुपयाचे गाडयेचे नुकसान झाले. घटनास्थळार येयल्या अग्निशामक दळाच्या कर्मचारीन 1 तास लागून उजो निवळच्याक यशस्वी झाले. या कारवाईत अग्निशामक ठाणा अधिकारी उमेश नाईक, कर्मचारी गजानन जेवाडी, हर्ष नाईक, गजेंद्र बोबरूकर, चंद्रास गौडा उपस्थित आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, ग्रहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवारच्या चित्ताकोला बगलेवाडा श्री हनुमान जयंती उत्सव. कारवार चित्ताकोला बंगलेवाडा हिंगा श्री हनुमान जयंती देवस्थानात हनुमान जयंती निमित्तान वर्ष पद्धती प्रमाणे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असून 16 एप्रिलाक सकाळी 6:05 कीर्तन, सूर्योदया वेळार 6:22 वाजताना श्रीक पाळण्यात घालचो कार्यक्रम, 6:45 वाजताना भजन, 8 वाजताना आरती, पूजा, प्रसाद वितरण तसेच दनपारा 1 ते 3 वाजतापर्यंत श्री गोपीचंद रत्नाकर पडवळकर हेमचे तर्फेन अन्न संतर्पण जातले. सांजेचे 7 वाजताना श्री हनुमान बालभक्त मंडळी तर्फेन सांस्कृतिक कार्यक्रम, रात्री 8 वाजताना आरती, पूजा, फळावळीचो लिलाव, नंतर प्रसाद वितरण जातलो. सगळे भक्तान या कार्यक्रमात हजर राहून शोभा वाडोवची आणि इच्छुक भाविकांन फळावळी किंवा देणगी मंदिरात हाडून दिवची असे हनुमान सेवा संघ बंगलेवाडा सदाशिवगड हेमचे तर्फेन कळयला. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकोला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय, चित्ताकोला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. हालक्की समाजाच्या उदरगतीक हालक्की नुडीनमन कार्यक्रमाचे आयोजन. अंकोला
अंकोला तालुक्याच्या बडगेरी ग्रामात आदी चिंचणगिरी महासंस्थान मठाचे अध्यक्ष जगद्गुरु श्री निर्मलानंदनाथ महास्वामीजी आणि पूज्य श्री प्रसन्ननाथ स्वामीजी हेमगेल्या सान्निध्यात आयोजन केल्या अंकोलाची पद्मश्री सुक्री आजी हेमी हालक्की नोंदणीबंद या कार्यक्रमात भाग घेयलो. हालक्की समाजाक एसटीत सामील करू जाय म्हण खूप वर्साच्यान सरकारा विनंती अर्ज देऊन मागणी करते राहिलात. तेजी प्रत या वेळार स्वामीजीक हस्तांतर केली. राजकारणी हालक्की समाजाक फक्त राजकीयासाठी उपयोग करते राहिलात असे या वेळार सांगले. या वेळार या समाजाची कला, साहित्य आणि इतिहास रक्षण करचो, तेजो समाजाक परिचय करून देऊ जाय म्हण बेळसे ग्रामात 3 कोटीचे म्युझियम तसेच कार्यक्रम करू म्हण सभाभवन निर्माण करूक अनुदान मंजूर केला. या वेळार समाजाचे मुखंड, उपन्यासक आणि सार्वजनिक हजर आशिल्ले. 100 पेक्षा जास्त गावात पिवच्या शुद्ध उदकाची समस्या जावची शक्यता. कारवार. गरमेचे दिवस सुरू जातात जिल्ह्याच्या विविध तालुक्यात उदकाची समस्या निर्माण जाता. या वेळार 56 ग्रामपंचायतीच्या 103 गावात शुद्ध पिवच्या उदकाची समस्या जातली म्हण बाब मुखार येईल असा. ही सगळी यादी तयार करून तालुका पंचायतीन जिल्हा पंचायतीकडे धाड दिला. गरमेचे दिवस सुरू जातरीक न्हंय उदक सुकता आणि भूगर्भातल्या उदकाची पातळी घसरता. ताका लागून समुद्राचे मिठा उदक जलकुंभावतून मिसळटा. या कारणाक लागून हजारो लोकांच्या अंगणात आशिल्ले भाईचे गोड उदक पिवच्याक योग्य उरना. मुनगोड हळयाळ तालुक्यात सुद्धा तळे भाय सुकिल्ल्यान शुद्ध उदकाक समस्या निर्माण जाता. जोडा तालुक्याच्या रामनगर तसेच विविध ग्रामात प्रत्येक वर्साक या वेळार पिवच्या शुद्ध उदकाची समस्या निर्माण जाता. पिवच्या उदकाची समस्या जावच्या ज्या ज्या ग्रामपंचायतीची यादी तयार केला त्या ग्रामपंचायतीत पर्यायी व्यवस्था करू लागलात असे जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यनिर्वहणाधिकारी एम प्रियांका हेमी सांगले. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.